नमस्कार, विकास समाचार मध्ये आपलं स्वागत। मुंबई पासून हाकेच्या अंतरावर असलेल्या सफाळे बस आगारात पेट्रोल आणि डिझेल संपले आहे, त्यामुळे बस सेवा बंद करण्यात आली असल्यामुळे प्रवाशांचे आतोनात हाल होत असून प्रवाशांकडून संताप व्यक्त होतोय। बस सेवा बंद झाल्याने प्रवाशांना सफाळे बाहेर पडण्यास अडचणी येत आहेत। पेट्रोल डिझेल वाढीचा सरकार वाहनांनाही फटका बसताना पाहायला मिळतोय। डिझेल अभावी पालघर मधील सफाळे आगारातील बस सेवा बंद करण्यात आली आहे। गाव पाड्यांना जोडणारे सफाळे आगारातील जवळपास 100 फेऱ्या रद्द करण्याचा निर्णय आगाराने घेतल्याने चाकरमानी प्रवाशांची हाल सुरू आहेत। बस सेवा बंद असल्याने खासगी वाहनांनी प्रवाशांना प्रवास करावा लागत असून यामुळे मात्र खासगी वाहन चालकांकडून प्रवाशांची लूट होत असल्याचा आरोप प्रवाशांकडून करण्यात येतोय। तर लवकरात लवकर बस सेवा सुरळीत करण्याची मागणी प्रवाशांकडून करण्यात येते। गाव पाड्यात जाणंही मुश्किल, सफाळे आगारात डिझेल अभावी बस सेवा बंद आहे, त्यामुळे गाव पाड्यांना जोडणारे सफाळे आगारातील जवळपास 100 फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत। त्यामुळे सफाळ्यातील ग्रामस्थांना मुंबई आणि ठाण्याकडे येणंही मुश्किल झाले। तसेच पालघर जिल्ह्यातील इतर पाड्यात जाण्यासाठी त्यांना खाजगी वाहनांचा आधार घ्यावा लागते। मात्र खाजगी वाहनधारकांकडून लूट केली जात असल्याने प्रवाशांमधून संताप व्यक्त होतोय। तुम्ही पाहत राहा विकास समाचार, ध्यास ग्रामीण विकासाचा नमस्कार।